बाई तना नरसर म्हणता हना नरसे म्हणते त्यांनी खबुरे से काय बाई ने सोड में बाई ने के बाई ने सूरती से ले बसो फिर अपना आज नंबर नंबर दे वाली दुश्मन है अत्यंत नंबर ध्यान तुमते कराय मायो म्हणजे नंबर दुश्मन हो बता लागा तेरी बाई ना जुड़ा मसो मगर खर्च करो एक पता लाता मां पते आज ने बा बाई ना मोसा पान मत खाया मत बाई ना तो बाईन मोसोरने जोडोने पुरतातले बोलते कते वेग बाहेर येतो म्हणजे नगडा लाडक्याची रे आता टेलेन करेल मारो बता लाता बाई ना मोसोर जोड़ा कर्कने कोइते भाई हां बस काही चिकनी बस बघा आता बता बाई सुंदराल काय म्हणता अक्का कोई कोई काय जी आणि मी बार मारते देतो ना नंबर वेगळे म्हणतो ते पाठ आहे आणि का वीर आणि नका ला निमे बघ पाठ बंड फुटू बदल आता नाता नाता बुच्ची पैसे भेटली ते माग बताव कमी मसर कमी आता की मसर में जे वाले मावले म्हणता येणार कोणते की माग बताव कमी तर मसर कमी आता की वेग मसर कोणते जे कमी झाले सोने तर लागा काय बताव कमतात हे कमी सिले लंक ते कमी झाले राजसिरी मसर मुद्दा हा हा मसर मुद्दा दिले बाई सुंदर ना मसोर जुड़ा करते राजा हाँ दादा पंचवती कह रहे थे गेटन संग दादा बाई ने मसोर बांधता है गाया मता बांध मता नंबर डाल दे हम पता जुड़ा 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 टाकता वाकंदो दाखता बाबे कोकणी ते करीती सोपतो कोकणी करीती सोप हिंगी डांबर की सोकला का गाड़ी की अंगे ते बोर आदि भाई द्या हां दादा ऊर बंदी भाई सोकला पेटी म्हणता दादा ए आपले की मुकी म्हणती ती हां सुंदर सोनबल बारी मसन जोडो कोई बाय सोती बाय
वीड दागडी ते बा दादा वीड काही दांगे वाय विते के दादा रे तो दांगिते नहीं बेटे ते टी की आप बता करो मत और होती में कैसे नंबर सोमवार से राजश्री राज्य सोप्ता नंबर वीकेंड मत वीडी वी जानी दादा वीके भाई भी दादा चेंज हो गए चलो इधर जरा नंबर फोन दे दी हम तो मनसो वेचरन की रात सिरव्या हां दादा मैं पंचवटी गेलते गेटन जमले म्हणजे दादा भारी गेटा कम होता दादा भाग बदल कर भाई अजून का गॅस के मारता 80 लाख बायको म्हणता सवा लाख नाशिक म्हणता बदवीर दागडी ते ना कोण बचवेले सारा करीत भाई जा बकोर कोर म्हणते वीर दादा वीर बोर म्हणते हा का इवीरचंद पंचवटी गेलते म्हणते आता ऊरगुनी पाहिजे ना पेटी म्हणतो दादा किस्मत बोलानी लगेच तुमके हां बोलानी बोलणी होते पाना येना बेगी राजा तेशे पाणी टाकतो सुरा पंचवाची केलं बरे ओरे मुवीरचंद पंते हां अगनी में लढाई तू जाय ना दाखव कोणते